कसे काय मंडळी, पाऊस चालू झालेला. पाऊस एकदम बेकार, एकदम जोरात पडता. मी पण खाली पाऊसच बघू गेलोय. पाणी भरलं, शेळीत सगळीकडे पाणी भरलेला. तुम्ही बघू शकताय पाठीमागे सगळीकडे पाणीच पाणी आहे. आणि आज 100% कुर्ले गावतले, अर्ध्याने तर कुर्ले धरले सुद्धा असतले कालच, कारण काल पण पडा होतो, पण काल इतक्या पाणी नाही होतं जितक्या आज असा. आज तर खूपच पाणी आहे आणि 100% आज खेकडे त्यानंतर चढणीचे मासे पण मिळतले. आम्ही अजून मासे धरूक तर जाऊक नाही हो, कारण पाऊस पडता पण एवढं पण नाही पडणार. पण आज कुर्ले 100% मिळतले आणि आज तर आम्ही जातो 100% कुर्ले धरू, त्याच्यात काही विषयच नाही. तुम्ही बघू शकता पाठीमागे बघा पाणी जमाव चालू झालेला. खास त्याच्यासाठीच मी खाली येईल, कशा तर पाणी बघायचा, अंदाज काढायचो आणि कुर्ले पकडू घ्यायचा जात संध्याकाळी. जोरदार पाऊस, थंड तर इतक्या लागताना विचारूच नको. आज अख्खो दिवसभर पाऊस पडता, बारीक बारीक पडवतो सकाळी, पण आता तर एकदम जोरात पडता. कुर्ले तर 100% मिळतले. तर तुम्ही पण मासे धरला असतालात, मासे धरा, कुर्ले धरा, सगळा सांभाळून करा. इतक्याच सांगेन. मजा घ्या पावसाची आणि न विसरता चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.